नमस्कार मित्रांनो, मी राजन गौतम गरुड गरुड जेफ या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो। शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी सब्सक्राइब व बेल आयकॉनला प्रेस करा। चला तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भागाकार भाग 2। मित्रांनो, गुणाकार आणि भागाकार यांच्यामध्ये काय परस्पर संबंध असतो ते आज आपण पाहणार आहोत। माझ्याकडे 12 चेंडू आहेत, प्रत्येकी 3 मुलांना ते समान वाटप करायचे आहे। प्रत्येक चेंडू एकेका मुलाला आता आपण वाटूया। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 असे आपण 12 वाटले, म्हणजेच मित्रांनो 12 चेंडू 3 मुलांना समान वाटले तर एकूण 4 चेंडू प्रत्येकाला मिळाले। हा झाला 12 भागिले 3 बरोबर 4 असा भागाकार। आता आपण पुढे बघूया, 4 मुलांना वाटूया। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 असे 4 मुलांना प्रत्येकी 3 चेंडू समान वाटले, म्हणजे भागाकार आला 12 भागिले 4 बरोबर 3। असे का ते आपण पाहूया। मित्रांनो, 3 गुणिले 4 बरोबर 12 आणि 4 गुणिले 3 बरोबर सुद्धा 12, म्हणजे भागाकार या ठिकाणी 12 भागिले 4 जर असेल तर उत्तर 3 आणि 12 भागिले 3 असेल तर उत्तर येतं 4। अशा प्रकारची गणितं आपण बघणार आहोत। जसे 8 गुणिले 4 बरोबर 32, 4 गुणिले 8 बरोबर 32, तसंच 32 भागिले 8 बरोबर 4 तर 32 भागिले 4 बरोबर 8। अशा प्रकारे परस्पर संबंध गुणाकार आणि भागाकारात आपण बघितल्या। आपण पुढील उदाहरणे सोडूया। अतिशय मजेशीर उदाहरणे आहेत मित्रांनो। 7 गुणिले 5 बरोबर जर 35 असेल तर 35 भागिले किती बरोबर 5 आणि 35 भागिले किती बरोबर 7, तर 35 भागिले 7 बरोबर 5 आणि 35 भागिले 5 बरोबर 7 असा परस्पर संबंध आपल्याला या दोन संख्यांमध्ये दिसून येतो। 6 गुणिले 7 बरोबर 42, तर 42 भागिले 7 बरोबर किती आणि 42 भागिले 6 बरोबर किती बघूया। 42 भागिले 7 बरोबर 6 आणि 42 भागिले 6 बरोबर 7। यानंतर 5 गुणिले 9 बरोबर 45, मग 45 भागिले किती बरोबर 9 आणि 45 भागिले किती बरोबर 5, तर 45 भागिले 5 बरोबर 9 आणि 45 भागिले 9 बरोबर 5 असा परस्पर संबंध। यानंतर आपण बघणार आहोत 8 गुणिले किती बरोबर 56, 56 भागिले 8 बरोबर किती आणि 56 भागिले 7 बरोबर किती, तर याचा परस्पर संबंध आपण बघणार आहोत। मित्रांनो, 8 गुणिले किती म्हणजे 56, तर 8 गुणिले 7 बरोबर 56, 56 भागिले 8 बरोबर 7 आणि 56 भागिले 7 बरोबर 8। अशा प्रकारे आज आपण भागाकाराची आणि गुणाकाराचा परस्पर संबंध काय आहे तो या ठिकाणी बघितलेला आहे। तर गरुड जेफ या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ नक्की बघा। धन्यवाद।